नमस्कार, मी डॉक्टर नीला धडफळे मराठी दिनानिमित्त एक कविता सादर करते। गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे। संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, तुझे गीत गाता यावे ऐसे वरदान दे। मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, तुझी कृपा कामधेनू अशी एक गाय दे। दिवसभर काम दे, पोटापुरतं दाम दे, दिवसभर काम दे, पोटापुरतं दाम दे, चिंता दूर करावया ओठी तुझे नाम दे। कष्ट आणि चारा दे, सोसायाला जोर दे, खांद्यावर देवा तुझ्या पालखीचा भार दे। ध्रुवा परिस्थान दे, कर्णा परिधान दे, ध्रुवा परिस्थान दे, कर्णा परिधान दे। श्रावणाच्या सेवे परी थोडेसे ईमान दे, तुकोबाची वीणा दे, ज्ञानियाची करुणा दे। मूर्त डोळा पायी माझा ठेवणीया मरणा दे। मागू किती राहू दे, सारे एके ठाई शोभू दे, वाट दाखविण्या गुरु जन्मजन्मी ढापू दे। गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे, अशी संध्याकाळ दे, अशी संध्याकाळ दे। धन्यवाद।